आज तहसीलदार माननीय जयप्रकाश सूर्यवंशी साहेब यांच्या हस्ते अकली आदिवासी वाडीतील 50 कुटुंबियांना अंत्योदय रेशन कार्ड वाटप करण्यात आले. आदिवासी विभाग व महसूल विभाग यांच्या योजना कातकरी समाजापर्यंत पोहोचत नाही, यासाठी त्यांनी माहिती मार्गदर्शन केले. यावेळी आदिवासी आदिम कातकरी संघटनेचे पदाधिकारी, कातकरी विकास धोरण राज्य कमिटी सदस्य चंद्रकांत जाधव, मंडळ अधिकारी आयरे साहेब, तालुका अध्यक्ष शशिकांत निकम, महेश जाधव, सातारा जिल्हा अध्यक्ष जगन्नाथ वाघे, निलेश निकम, समीर पवार, संतोष निकम तसेच सामाजिक कार्यकर्ते सचिन मोहिते, राजेश जाधव आदी उपस्थित होते. तिथली मुलं 11वी-12वी पर्यंत शाळेत जात आहेत. तुम्ही सर्वजण तुमच्या मुलांना जेवढं शिकवाल तितकं जास्त शिक्षण द्याल, तितकं ते पुढचं आयुष्य त्यांचं सुखात घालवण्यासाठी जास्त चांगल्या पद्धतीने प्रयत्न करू शकतो. आधी आपला समाज कायम स्थलांतरित करत असल्यामुळं समाजाची प्रगती झाली नाही. पण तुमच्यापैकी काही जणांनी एका ठिकाणी वस्ती करून रोजगाराच्या संधी शोधून आपापल्या स्तरावर चांगल्या पद्धतीने स्वतःचा विकास घडवून आणलेला आहे. परंतु समाज म्हणून आपण एकत्र येऊन आपल्यातलं जर कोण बांधव मागे राहत असेल त्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. हे जो रेशन कार्डचं जे आम्ही वाटप करतो हा आमच्या दृष्टीने खूप छोटासा प्रयत्न आहे. त्यामुळे मला ह्यांनी संघटनेचे तुमचे अध्यक्ष सचिव वगैरे भेटले होते. त्यांनी असा प्रश्न मला माझ्यासमोर मांडला की आधार कार्ड जर काढायचं असेल तर रहिवासी पुरावा उपलब्ध नाही. मी त्याला पर्याय सांगितलं किंवा त्याला त्यांचा रहिवासी दाखला घ्या किंवा पोलीस पाटलाचा रहिवासी दाखला घ्या. परंतु त्याच्यामध्ये परत अडचण की वय काय दाखवायचं, त्यासाठी रेशन कार्ड गरजेचं. किंवा अजून त्याच्यामध्ये असा एक प्रश्न होता की संजय गांधीचा, श्रावणबाळचा किंवा इतर कुठल्याही योजनेचा लाभ घ्यायचा झाला तर त्यासाठी सुद्धा रेशन कार्डमध्ये जे उत्पन्न दर्शवलं जातं तर ते रेशन कार्डची झेरॉक्स वगैरे आमचं ऑफिस मागतं. म्हणून आम्ही हा छोटासा प्रयत्न करतो आहे. इथं मला बोलवलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी राहील.